माहितीये काय तरी होतं? कुळीत निवडी होते. होय का? कुळीत निवडी होतं. काय हो, कसं एवढा विचार करतात? विचार म्हणजे काय, आज वड पौर्णिमा होती ना, बरोबर की नाही? तुम्ही वडात दोरे गुंडाळीलाच. हो. आता दिवसभरात किती बायका दोरे गुंडाळतात, बरोबर की नाही? बरोबर. मग परमेश्वरात कसं माहिती का बाबा रेणुका राजेश गुरांनी हीच दोरे गुंडाळली हा आणि 7 जन्म तुका हेच नवरं देवचो, त्या कसा कळतला? कसा कळतला? त्याचा कसा कळतला म्हणजे काय? आम्ही तर मागतो त्याच्याकडे की बाबा आम्हाला जन्मोजन्मी हाच पती दे म्हणून. जन्मोजन्मी हात पतित म्हणून मिळणार मागताच खरो, पण ते रशी एवढे गुंडाळतात त्याका कशी कळतली? तुका स्वतः कळतली काय? आता जा खाली वडाकडे आणि सकाळी रशी गुंडाळ दोरी दोरी परत शोधून घेऊन ये की बाबा ही दोरी माझी असा म्हणून मिळात तुका ती दोरी. नाही. म्हणजे परमेश्वरा कशी भेटते काय हो, तुमका पट्टा की नाही? बरोबर. मग कसो काय पुढल्या जन्मी तुमका एकतोच नवरो भेटतो? तर तुमका फेरी मारताना काय बोलूचा लागा की पुढल्या जन्मी माका राजेश रामचंद्र गुराम ह्योच नवरो मिळान दे. तुम्ही काय फेरी मारताना बोलतात फक्त माका ह्यो नवरो मिळान दे बाबा, ह्याचा आयुष्य वाढान दे. ह्याचा म्हणजे कोणाचा? परमेश्वराकडे आम्ही हात जोडतो. मग ह्याचा म्हणजे कोणाचं आयुष्य? तुमच्याच नवऱ्याचा अडूक आहे ना आयुष्य. मग असं बोलू आहे ना की माका राजेश रामचंद्र गुराम ह्या नवरो ह्यो नवरो माका जन्मजन्मी मिळान दे, असं बोलतास काय? नाही, आता पुढच्या वर्षी असंच बोलतोय. आता पुढच्या वर्षी आता तो कन्फ्युज झालो. आता पुढच्या वर्षी नाही, आता पुढच्या जन्मी तो दुसऱ्या शेजारीन बिजारीन कोण कोण असेल तिच्याशी तू आता दोरी गुंडाळी, तुझ्यावर जी दोरी गुंडाळी त्याला आता देऊन टाकला तर तू बोंब मारत बस. पुढल्या वर्षी तुका मी नाही भेटू, दुसरं कोणतरी भेटतो. तुला लक्षात? हो. हा, रो बोंब मारत.